शिवसेनेचे माजी उपनगराध्यक्ष, ठाणे जिल्ह्यातील प्रसिद्ध उद्योजक, आमचे आधारस्तंभ श्री राजेंद्र शेठवाळेकर आपणास वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा। शुभेच्छुक समस्त शिवसैनिक, पदाधिकारी, महिला आघाडी, युवा युवती सेना, अंबरनाथ। अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते, शून्य जमा खाते, शाखेमधून व्यवहार, एटीएम कार्ड सुविधा, स्वस्त दरात कर्ज उपलब्ध, प्रोसेसिंग शुल्क वाजवी दरात, माझी बचत माझा फायदा। अंबरनाथ, जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक, आपुलकीने वागणारी माणसं। भागवत धर्माचे प्रसारक मंडळ ठाणे ते रायगड जिल्हा आणि सर्व वारकरी मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने अंबरनाथ तालुक्यातील मलंगडाच्या पायथ्याशी अखंड हरिनाम सप्ताह आयोजित करण्यात आला आहे। हा कार्यक्रम 2 जानेवारीपासून 9 जानेवारीपर्यंत असणार आहे। तर या धार्मिक कार्यक्रमात सुमारे 40 ते 50 हजार भाविक येण्याची शक्यता आहे। या निमित्ताने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच अनेक राजकीय प्रतिष्ठित मंडळी हजेरी लावणार आहेत। या सप्ताहामध्ये अखंड हरिनाम आणि श्री ज्ञानेश्वरी सामुदायिक पारायण कार्यक्रम पहिल्याच दिवशी म्हणजे 2 जानेवारीला होणार आहे। म्हणून या धार्मिक कार्यक्रमाला गालबोट लागू नये, तसेच वारकरी संप्रदायाचे कार्यक्रम व्यवस्थितरित्या पार पाडावं यासाठी उल्हासनगरचे DCP सुधाकर पठारेसह विविध शासकीय विभागाच्या अधिकाऱ्यांनी कार्यक्रमाच्या तयारीचा आढावा घेतला आहे, तसेच नियोजनासंदर्भात महत्त्वाची बैठक पार पडली आहे। आजची जी बैठक होती ही आयोजित केलेल्या राज्यस्तरीय सप्ताहाच्या नियोजनासंदर्भात उल्हासनगर परिमंडळ 4 पोलीस DCP साहेब अर्थात माननीय श्री सुधाकर पठारे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली ही आजची बैठक आयोजित केली होती। वास्तविक या कार्यक्रमाचं स्वरूप हे अत्यंत भव्य आहे। 2 तारखेला हा कार्यक्रम सुरू होतो आणि 9 तारखेला या कार्यक्रमाची सांगता आहे। या कार्यक्रमामध्ये सर्व पक्ष, त्याचबरोबर सर्व संप्रदाय आणि सर्व समाजाचा सहभाग असल्याकारणाने प्रचंड गर्दी होण्याची शक्यता आहे आणि म्हणून हा कार्यक्रम अतिशय सुरळीत, शिस्तबद्ध, कुठल्याही प्रकारचं या कार्यक्रमामध्ये गालबोट लागू नये याची खबरदारी आम्ही सगळी मंडळी घेत आहोत आणि त्यासाठी पोलीस प्रशासनाचं देखील खूप मोलाचं सहकार्य आम्हाला मिळत आहे आणि त्या संदर्भात आजची ही बैठक या ठिकाणी पार पडलेली आहे। त्याच्यामध्ये आता प्रामुख्याने पोलीस खातं तर आहेच, परंतु महसूल विभागाचे काही लोक होते, त्याचबरोबर नगरपालिका ज्या आहेत, उल्हासनगर असेल, अंबरनाथ असेल, त्याचप्रमाणे मला असं वाटतं की प्रत्येक गावातून MSCB असेल, जिल्हा परिषद असेल, MIDC असेल, अशा विविध जी विभागाची मंडळी या ठिकाणी आज उपस्थित होती। कार्यक्रमाचं नियोजन जे आहे, तर पहिल्या दिवशी या कार्यक्रमासाठी आपण एक दिंडी सोहळा आयोजित केलेला आहे की ज्या दिंडी सोहळ्यामध्ये साधारणतः 40 हजार भाविक उपस्थित राहण्याची शक्यता आहे आणि त्याच्यानंतर ध्वजारोहण, ज्याला आपण म्हणतो व्यासपीठ पूजन वगैरे, आलेल्या सर्व मान्यवरांचा सन्मान सत्कार आणि दररोज या कार्यक्रमामध्ये कीर्तन आहे, भजन आहे, हरिपाठ आहे, स्थानिक जे कलाकार आहेत त्या प्रत्येकाच्या कलेला एक वाव देण्यासाठी, प्रोत्साहन देण्यासाठी एक असे कार्यक्रम त्या ठिकाणी आपण ठेवलेले आहेत। विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन आहे, शेतकऱ्यांसाठी मार्गदर्शन आहे, तर एक समाजामध्ये जे चाललेल्या काही अनिष्ट चालीरीती असतील, समाजामध्ये भेद असेल, लोकांमध्ये काही ठिकाणी आपल्याला अज्ञानपणा पाहायला मिळतो, तर ह्या सर्व गोष्टीला कुठेतरी आळा बसावा, समाजामध्ये एक शांतता निर्माण व्हावी म्हणून हा एक विश्वशांतीचा महायज्ञ आम्ही आयोजित केलेला आहे। आम्ही सर्वांना एकच संदेश या ठिकाणी देत आहोत आणि आपल्या चॅनलच्याद्वारे देखील देण्याचा आम्ही या ठिकाणी आवाहन करतो आहे की सर्वांनी या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हा। मी तर म्हणेन की सर्वांनी या ठिकाणी कार्यक्रमामध्ये सहभागी होताना एक प्रत्येकाच्या अंगात मस्ती असते, कोणाच्या अंगात भजनाची मस्ती आहे, कोणाच्या अंगामध्ये बाबा, परंतु हा कार्यक्रम मस्तीत जरी आपण केला तरी शिस्तीत देखील होणं तेवढंच गरजेचं आहे। म्हणून सर्वांनी नियमाचं पालन करावं आणि हा कार्यक्रम कसा शांततेत पार पडेल आणि यशस्वीरित्या पार पडेल याच्यासाठी सर्वांनी सहकार्य करावं। या बैठकीत वारकऱ्यांच्या सुरक्षितेसंदर्भात अनेक निर्णय घेण्यात आले। मलंगडाच्या पायथ्याशी उसाटके गावात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच राजकीय हस्तींच्या उपस्थितीत होणाऱ्या या सप्ताहात कोणताही अनुचित प्रकार घडू नये याची दक्षता म्हणून तसेच पूर्वनियोजन म्हणून एक महत्त्वाची बैठक पार पडली।
या सप्ताहामध्ये साधारण 25 भाषिक नागरिक सहभागी होण्याची शक्यता आहे. या अनुषंगाने अंबरनाथमध्ये परिमंडळ 4 बैठक पार पडली असून अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. तसेच कार्यक्रमाची रूपरेषा आणि पूर्वनियोजन या संदर्भात चर्चा करण्यात आली आहे. 2 जानेवारी ते 9 जानेवारी या कालावधीमध्ये या परिसरामध्ये भागवत धर्म संप्रदायक प्रसारक मंडळ यांच्या आयोजनाखाली अखंड हरिनाम सप्ताहाचं आणि दिंडीचं आयोजन केलेलं आहे. आयोजकांनी ज्या प्रकारे जाहीर केलेलं आहे त्याप्रकारे रायगड आणि ठाणे जिल्ह्यातून या कार्यक्रमासाठी उदंड असा जनसहभाग मिळणार आहे. साधारणपणे 40,000 लोक दिंडीमध्ये सहभागी होतील आणि दररोज साधारण 25,000 लोक या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये सहभागी होतील असं त्यांना अपेक्षित आहे. त्यांच्या गर्दी नियंत्रण, वाहतूक नियंत्रण किंवा कायदा सुव्यवस्था नियंत्रण या सर्व नियोजनासाठी, या जनतेच्या सुरक्षिततेसाठी या कार्यक्रम सुरक्षित पार पडावा यासाठी ही समन्वयाची बैठक आज आयोजक, वाहतूक विभाग आणि सर्व शासकीय यंत्रणा यांची आयोजित करण्यात आलेली होती. यामध्ये वाहतुकीसाठी माझे सहकारी विनयजी राठोड साहेब हे नियोजन पाहत आहेत आणि गर्दी नियंत्रण किंवा कार्यक्रमास ठिकाणची इतर व्यवस्था यासाठीचं नियोजन मी पाहतो आहे. यामध्ये उदंड प्रतिसाद लाभेल असं पोलिसांचंही असेसमेंट आहे. मात्र हा कार्यक्रम जेवढा धार्मिकरित्या आनंददायीरित्या सहभागी व्हावा, उचित पार पडावा, त्याचप्रकारे हा सुरक्षितरित्या देखील पार पडावा यासाठी हे सर्व प्रयत्न आहेत आणि त्या प्रयत्न निश्चितपणे हे नियोजन अशा प्रकारे सुरू आहे की हा कार्यक्रम अत्यंत आनंदाच्या वातावरणामध्ये आणि सुरक्षितरित्या पार पडेल आणि लोकांची कमीत कमी गैरसोय होईल. या बैठकीसाठी महसूल विभाग किंवा स्थानिक परिसरामध्ये ज्या महानगरपालिका आहेत त्यांचे प्रतिनिधी, फायर ब्रिगेडचे अधिकारी किंवा जिल्हा परिषद किंवा त्याचे संबंधित अधिकारी, स्थानिक स्वराज्य संस्था ज्या ग्रामपंचायत आहेत त्यांचे सर्व पदाधिकारी आणि अधिकारी होते. त्याचप्रमाणे फूड अँड ड्रगचे अधिकारी, राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधिकारी, PWD, MSCB या सर्वांचे किंवा इतर अनेक विभागांचे अधिकारी यामध्ये उपस्थित होते. आमच्या नियोजनामध्ये बेसिक नियोजन वाहतूक नियंत्रणासाठी असेल. कार्यक्रमाच्या ठिकाणी किंवा परिसरामध्ये जे काही सहयोगी होणारे भाविक आहेत त्यांना कमीत कमी गैरसोयीतून तिथं पोहोचता यावं यासाठी ट्रॅफिक ब्रँचचं नियोजन करते. कार्यक्रमाच्या ठिकाणी कसल्याही प्रकारची गैरसोय होऊ नये किंवा चेंगराचेंगरीसारखी परिस्थिती होऊ नये यासाठी गर्दी नियंत्रण किंवा VIP मुवमेंटसाठीचं नियंत्रण किंवा इतर सुरक्षेचं नियंत्रण स्थानिक पोलीस म्हणून आम्ही सर्वजण पाहत आहोत. शीतल मोरेसह अभय शर्मा, मेट्रो न्यूज, अंबरनाथ. या नवरात्री आणि दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर MBC म्हणजेच मास्टर बिझनेस सेंटरची खास आणि आकर्षक ऑफर. अंबरनाथमध्ये प्राईम लोकेशन म्हणजे कल्याण बदलापूर रोडवर भिमको नाका येथे तुमच्या स्वप्नांमधील कमर्शियल गाळे, ऑफिसेस, जिम, रिटेल शॉप, कोचिंग क्लासेस, गार्डनचा शोरूम, बँकेट हॉल, रूफटॉप डायनिंग हॉल यांसारख्या प्रॉपर्टीज उपलब्ध आहेत. पहिली ऑफर म्हणजेच प्रॉपर्टीच्या प्राइसवर थेट 10% सूट मिळवा आणि दुसरी म्हणजेच प्रत्येक बुकिंगवर 5 ग्रॅम सोनं मिळवा. अंबरनाथच्या या प्राईम लोकेशनवर या आणि बुक करा तुमच्या स्वप्नातील कमर्शियल प्रॉपर्टी आणि तेही स्पेशल ऑफरसह. चला तर मग या लवकर आणि भेट द्या मास्टर बिझनेस सेंटरला. आमचा पत्ता आहे RS एंटरप्राइजेस, नेक्स्ट टू स्टार बिग सिनेमा, भिमको नाका, अंबरनाथ वेस्ट, ठाणे, महाराष्ट्र. कॉन्टॅक्ट नंबर 9021506943. मॅक्सलाईफ हॉस्पिटल जे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे, हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे याच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये सिटी स्कॅन, कॅथलॅब मशीन, डायलिसिस मशीन, इकोग्राफी प्लस सोनोग्राफी हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाईन इंजुरी केसेस झाले त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, सेंट्रल गव्हर्नमेंट हेल्थ स्कीम, प्लस ESICC पेशंट्स जे असतात ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525.
उल्हासनगर असो अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन पाऊस थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्य दक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त मेट्रो न्यूज. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे मेट्रो न्यूज. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका.